Sugar is extremely important to India, not just because it's an integral part of our diet, but also because many Indians depend on sugarcane for their subsistence. But behind its making are millions of hands whose stories of toil are seldom heard of. Migration, a term we hear so often. People migrate for many reasons. Every year, thousands of rural families from Marathwada migrate to the sugarcane growing regions of western Maharashtra out of desperation and lack of choice. अब 6 महीना गाँव में घरे में काम करा था, गाँव में रोज खेतारी में रो उड़ी काम करा था, वो कहीं पिसा दका नहीं घर खर्चान पार है जाओ। अब वाया नातरा बेटी बेटार कहीं भी कारण रहती है सर एक ठोक 1 लाख रुपया पाळे दाणी और वाया नातरा काम लागणू असे असा बेती हम साठा थोडं काम करायचा कारण का एक जणा बजेट आहोत अभी दुसरी कामेन काय करतो एक जणा एक ठोक पिसा कोई दे नहीं तो कारखानेर पिसा 50,000 येते का 1 लाख येते का कोई भी खटको एक जणा देना का 19 तो एक काम अडचण भागत अशा असा बेती हम साठा थोडं काम करायचा। उत्तर प्रदेशची साखर ही भारतामध्ये लोकांना खाण्यासाठी वापरली जात आहे आणि महाराष्ट्राची साखर मुख्यतः निर्यात होत आहे आणि हे एक भारताचं वैशिष्ट्य ठरू पाहत आहे। त्याचा परिणाम असा आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये यावर्षी 70 लाख टन एवढी साखर निर्यात होईल कोणतीही सबसिडी न देता। हे पण एक मोठं रेकॉर्ड आहे भारत सरकारसाठी पण आणि महाराष्ट्रासाठी पण। Prosperity, power and fortune in the sugarcane growing states is synonymous with the crop. But does it have any resonance in the lives of the cane cutters who year after year, generation after generation, toil in the sugarcane fields? काही साधन असलं तर आम्हाला ऊस तोडायची गरज आहे का एवढी आमचे लेकरं आमच्या सासू सासरे तोडे आईबाप तोडे त्यांच्या मागं आम्ही तोडायचं आमच्या मागं लेकरं बी याडी बापेर परिस्थिति घण गरीब हेती याडी बाप भी साटा तोड़ेन जाते थे मलकेर बारक्यापणे में वाया करना के हमारो आंग सासरे में भी साटा तोड़ेन हमें जानूज लागच। What really lures these workers to cane cutting? Is it the hefty advance offered by the middlemen for unrealistic harvest quotas? स्थलांतरित कामगारांमध्ये जर बघितलं ऊसतोड कामगार आणि इतर जे कामगार आहेत इंडस्ट्रियल वर्कर असतील किंवा कन्स्ट्रक्शन वर्कर असतील तर याच्यामध्ये कसं आहे की ते इंडिव्हिज्युअली एक व्यक्ती येऊन त्यांच्यासोबतचा करार होतो परंतु ऊसतोड कामगारांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर क्वैता म्हणजे एका कुटुंबाबरोबरचा एक करार असतो। आम्ही जूनमध्ये बीडला जातो जाऊन घरोघर जाऊन आम्ही पैसे देऊन 10,000 20,000 पहिले देतो मग 6 महिने त्यांच्याकडून काम झाल्यानंतर आम्ही हिसाब किताब मागून पट्टा पडल्यानंतर करतो। जोडी एक बैलगाडीला 2 लाख देतो उचल। पण काय करावं आम्हाला सासऱ्याला ना खूप सारे पैसे लागले त्यांना कोरोना झाला होता त्याच्यामुळे आम्ही ही सोय घेतली इकडं कारखान्याची उचल घेतली टनी जेवढं होईल तेवढे पैसे होते तर असं असतं ते आणि नाहीतर मग फिरले तर ते पुढल्या वर्षी यायचं आणि ते पैसे द्यायचे नाहीतर मग आपलं हे बैल जर असले आपले स्वतःचे ते विकून ते मुकदमाचे पैसे द्यायचे। In the early hours before dawn, they leave for the sugarcane fields and begin their back-breaking work, cutting, cleaning, bundling and loading cane. They return by the end of the afternoon to join a long line of cane-laden bullock carts at the factory gates, feeding an uninterrupted supply of cane that helps the factories humming 24/7. शेवटी काम न किती तो मालक मुकादम ऊपरी ते हमने गाड़ी देवा पिसा दे मैंने जा लाख रुपया पिसा दे मैंने जा काम करो ये करो वो करो
ओनूर डरे ती हमने काम करूनच भाग जाए आणि करे सो इलाज छे नहीं पुनः काम करना का से हेगो को तो कनाई साटार में परड भी निकल साप अजगर निकल शे निकल सतरा बोलो ये शे निकलन भी जीव धोके में घालन हमने काम करूनच लागत. Forced to live in squalor, sickness and exploitation, it's an inhuman existence for the women workers. आम्ही सकाळी 3 वाजता उठतो, नंतर आम्ही चहा ब्रश ते करून सकाळी 3 वाजता इथून फळात जाण्यासाठी निघतो. नंतर फळात पोहोचतो 7 वाजता. 7 वाजले तसं 9 वाजेपर्यंत ऊस तोडते. मग तिथून जाऊन ऊस तोडायचं, मोळ्या बांधायच्या, भरायचं. नेरी 11ला 12ला करतो. 8-10 वाजे तोणी हम रातोणा गाडी भराचा वत्यान स्वयंपाक करण खान सोयन हमें 10 वाजत. तिथं कधी 1ला होती की 2ला होती कधी 10 सकाळी 4ला गाड्या रिकाम होते. तवर टाटून बसावं लागतं तिथं. कंबर दुखत होती, पाय दुखत होते. सकाळी उठायची म्हणजे हे नव्हती तर उठावं लागायला सकाळी 4 वाजता. पिरियड आवाज तरी हमें जखोण काही आता पेट हो दुखचं तरी हम जखोण काही 4 दाडा सध्याला बेसानी रोजी काम करू लागत हमें ना. They face several health issues like abnormal bleeding, repeated miscarriages due to heavy workload, and long hours of work. Not surprisingly, all these issues of the women cane cutters are inseparably intertwined. डॉक्टरने म्हणलं ते काम करू नका. ते काम केलं ते पाणी कम पडलं. ते वजाचं उचललं होतं. ते उचललं तर ते गर्भ तसं झालं. 3 दिवस पोटामध्ये झालं होतं तसं. तर तिथून फलटणला येत आम्ही. फलटणला आलो. माजलगाव ट्रीटमेंट होते. तिथं ट्रीटमेंट आणखी डबल केलो. तिथून नंतर आंबेजोगाई गेलो. तिथं खाली करून आलो. तुमच्यापैकी कुणाचं गर्भाशय काढलेलं आहे का? तुमचं कुणाचं ऑपरेशन झालंय का गर्भाशयाचं? पिशवी काढली का कुणाची? आता काय त्रास होतो का पिशवी काढल्यामुळं? कंबर दुखते, हातपाय दुखते, अशक्तपणा येतो. त्यांचं खूप लहान वयामध्ये गर्भाशय काढला जातो. त्यांचं वय साधारणतः एक 25 ते 30, 35, 40च्या दरम्यान असतं. पण जेव्हा डॉक्टरकडे हे जातात तेव्हा डॉक्टर त्यांना समजून नाही सांगत की गर्भाशय काढल्यानंतर कुठले परिणाम होतात. पण डॉक्टर त्यांना भीती दाखवतात की कॅन्सर होईल किंवा तुमच्या गर्भाशयाला गाठ आली, तुम्हाला मोठा आजार होऊ शकतो, अशा प्रकारची एक भीती दाखवून. कारण एक ऑपरेशन केलं तर डॉक्टरांना त्याच्या पाठीमागं 35,000 ते 40,000 रुपये भेटतात. Being born into a family of migrant sugarcane worker means being trapped in a vicious cycle of poverty and illiteracy. The children of cane cutters, especially the girls, are forced into early marriages because their safety and security is a concern both at home and at the work site. ऊस तोडणीसाठी एक जोडी तयार होती म्हणून यांचं बालविवाह होतात. म्हणजे एक 12, 13, 15 वर्षाच्या आतमध्ये यांचं लग्न केलं जातं. का तर एक जोडी तयार होते आणि एका जोडीला ॲडव्हान्स मिळतो ह्या हिशोबानं. The younger children devoid of a chance to get an education are naturally forced to do labor. And most of them are abused and are either unpaid or underpaid. 3ला उठतोय, चहा पाणी करून जातोय ऊसाच्या रानात. तर 9ला जेवण करायचे, 10ला गाडी लावायची, मोळ्या बांधायच्या, वाडं बांधायचं, पुन्हा गाडी भरू लागायची वळडाला. मी 9वीला आहे यंदा, पण मला पुढच्या वर्षी 10वीला बसायचं आहे. पण शिकू वाटतंय, नोकरी लागू वाटते, पण सुविधा नाही राहण्याची म्हणून अवघड आहे. Uttar Pradesh is the highest sugarcane producing state in India, followed by Maharashtra. Majority of small and marginal farmers here depend on sugarcane for their subsistence. But high input costs
and issues related to cane procurement process significantly affect their income. एक बीघे में गन्ने बुआई में कम से कम 5-6 हज़ार रुपये का खर्चा आ जाता है, और उसमें दवाई है, फिर एक एक दवाई इतनी महंगी आ रही, कम से कम 1200 की 1300 रुपये की दवाई आ रही, एक बीघे में 1300 रुपये का खर्चा दवाई का आ रहा, और फिर उसमें और भी मेहनत बहुत कुछ है, तो उसकी लगा कर तो कुछ भी नहीं बचता, बस मेहनत ही, आदमी की जो मेहनत थी थोड़ी बहुत ही मेहनत ही बचो। Gaps in annual cane survey and delays in receipt of supply tickets force many of them into selling the cane to local jaggery producing units at a lower price. गन्ने का रेट सरकार तो कहा 15 दिन में करा देंगे, पर जो फैक्ट्री है बाजू फैक्ट्री 6-6 महीने नहीं कर रही। पेमेंट डिले होने से किसान को तो जो मजदूर कर रहा, दवाई ला रहा, अगर सोसाइटी में खाद ला होगा तो उसके लिए किसान को ब्याज देना पड़ेगा। अब मान लिया किसान का गन्ना पूरा फैक्ट्री पर भी नहीं जा पाता, जो को लो पर चरखी पर क्रेशर में जाओ कम से कम 50-50 100-100 रुपये कम जा, तो उससे भी किसान को बहुत दिक्कत है, पूरा गन्ना फैक्ट्री पर नहीं जा पाता। More than half of agricultural laborers are women, yet their contribution remains undervalued, especially in sectors such as sugarcane farming, which are perceived to be male-dominated. जब मेरे पति मर गए थे ना, सारा काम मुझे करना पड़ा, क्योंकि बच्चे मेरे छोटे थे उस टाइम पर। हम तो पूरा काम कर रहे, जो किसान काम करेगा वो हम काम कर रहे। जब हम खेत में गन्ना बो रहे, हम काट रहे, हम नुड़ा रहे, हम बांध रहे, छोल रहे, हम सारा काम कर रहे हैं यहाँ से। महिला मजदूर को भी बहुत सारी परेशानियों का सामना करना पड़ता है। अकेले दुकेले वो यदि खेत में काम करने के लिए जाती हैं तो उनकी सुरक्षा को लेकर भी कहीं ना कहीं परेशानी होती है। उनका बहुत जगह देखने को मिलता है, शारीरिक उत्पीड़न भी होता है। और रही मजदूरी की बात, पुरुष के मुकाबले महिलाओं को लगभग आप ये मान के चलिए कि 25 से 30% तक कम मजदूरी मिलती है। The central government has fixed a minimum standard price for the mill owners to sell their sugar with the aim of benefiting farmers. आपल्याला जो उत्पादन खर्च आहे तो वजा करून आपण शेतकऱ्याला शासनाच्या केंद्र सरकार जो FRPचा आहे कायदा, ती कमीत कमी रिकव्हरी असेल तर FRPपेक्षा आपण जास्तीचा भाव देण्याचा प्रयत्न केला आहे. जर गेल्या 5 वर्षाचं जर बघितलं तर इतर कारखान्याच्या तुलनेमध्ये आपला किमान 100 ते 200 रुपये भाव हा जास्त देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये. The government has also offered soft loans to sugar mills and distilleries to increase ethanol output and its supply, a move that has helped sugar mills reap better profits. अब हम लोग चीनी के अलावा जैसे पावर का प्रोजेक्ट होता है उसी के हिसाब से जो खोई वगैरह बनती है वो, और इसके अलावा हम लोग जो एथेनॉल का प्लांट है ये भी पिछले 2 सालों के अंदर करीब 100 डिस्टिलरी यूनिट जहाँ पे एथेनॉल बनता है ये लग रही हैं। तो उत्तर प्रदेश एक बहुत बड़ा हब बन रहा है जहाँ पे शुगर मिल से एसोसिएटेड एक पूरा हब बन रहा है, जिसमें कि हम लोग इन हाउस शुगर मिल के साथ ही एथेनॉल प्लांट भी लगा रहे हैं। Despite being an essential commodity, sugar trading is not a profitable venture, claim the traders. Fluctuating retail prices and freight costs make the commodity the least reliable in the market. हर कोई आता है तो पहले क्या पूछता है, शक्कर का रेट पूछता है। तो क्या दुकानदार की क्या मेंटालिटी हो जाती है कि इसको कम रखते हैं, फिर इसी बीच में कंपटीशन चालू हो जाती है। अभी ऐसे तो नहीं कर सकते, सरकार तो ऐसे तो नहीं कर सकती कि इतने ही रेट में तुमको बिकना है। हालांकि वो शक्कर के लिए गवर्नमेंट कारखाने से लेने के लिए, फैक्ट्री से लेने के लिए रेट फिक्स है कि इससे नीचे नहीं रेट जाना है, लेकिन इधर रिटेलर को कुछ नहीं ना ऐसे, वो तो कितने भी बेच सकता है वैसे तो। The transportation charges which have been taken care by us from the factory to our stores, the freights which are being fluctuating day by day because of the diesel prices, because of the availability of the lorries. So this is the basic reason behind it, that sugar rates fluctuate into the local market.
चीनी खाने वाले तो सारा शहर है, हर आदमी चीनी खाता है, लेकिन चीनी का कारोबार करने वाले कम है, क्योंकि चीनी के जो दुकानदारों को मुनाफा नहीं है। हमारी एडवांस पेमेंट जाती है मिल में, एक मोटर 6 लाख रुपए की बैठी है लगभग, और हमें 6,000 के माल पर 3,000 रुपये नहीं बचते एडवांस पेमेंट करने के बाद। Food supply chains that are inclusive, equitable, and sustainable can help lift millions of small farmers and farm workers out of poverty and fuel struggling economies. But who is willing to initiate this urgent systemic change? आता आपण पाहिलेत की ऊसतोड कामगारांची समस्या ज्या आहेत की आता आपण बघितलं ते मुलांचे शिक्षण असोत, महिलांची समस्या, महिलांच्या आरोग्याच्या समस्या असोत किंवा सामाजिकही प्रश्न आहेत इतर, या सगळ्या प्रश्नांना जर मार्ग काढायचा असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी सोबत येऊन त्यामध्ये गव्हर्नमेंट असेल, म्हणजे जिल्हा अधिकारी असतील, शासन असेल किंवा जे कंपनी ओनर असतील किंवा ठेकेदार असेल किंवा शिक्षण आणि आरोग्य विभाग, या सगळ्यांनी आणि काही सामाजिक संस्थांनी पण पुढाकार घेऊन सगळ्यांनी एकत्रित येऊन जर एक काम केलं तर नक्कीच हा प्रश्न सुटेल असं मला वाटतंय. याच वर्षी महाराष्ट्राने ऊस तोडणी कामगारांसाठी कल्याणकारी महामंडळ निर्माण केलं आहे. त्यांचं इन्शुरन्स, त्यांचं ॲक्सिडेंट क्लेम या सगळ्यामध्ये येत्या काळामध्ये काम होईल आणि याच्या धोरणामध्ये साखर आयुक्तालयाचा मोठा वाटा असणार आहे. साखर तोडणी कामगारांचं, ऊस तोडणी कामगारांचं आयुष्यसुद्धा समाधानाचं जावं यासाठी प्रशासन पण फार जागरूक आहे. Sugar, it's everywhere, in sweets to celebrate occasions, to appease gods, to calm our bitter moments and enrich our beautiful ones. But it's perhaps time to remind ourselves that for millions of people, sugar is a symbol of crushed hopes and deep despair. And their story is like this cube of sugar dissolving in your cup of tea.